आहे आपल्या यूट्यूब चॅनल श्रेयस किचन अँड ब्लॉगमध्ये. तर मी आज तुम्हाला भेंडी फ्राय करून दाखवणार आहे. तर ती कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. तर चला किचनमध्ये जाऊया. भेंडी फ्राय बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे. हे मी मिक्सरला लावून घेतलेलं. तर किसायचा कंटाळा आला तर तुम्ही मिक्सरला मोठे मोठे पीस करून मिक्सरला लावू शकता अशा प्रकारे. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे बेसन घालायचं आहे. मोठे चमचे घालायचे थोडे बेसनने बाइंडिंग येतं, त्याच्यामुळे बेसन घालून घ्यायचं. अर्धा बारीक चिरलेला मी कांदा घालते. अर्धा चमचा मसाला, मालवणी मसाला घातला आहे. पाव चमचा हळद घातली, हिंग घातलं आहे, गरम मसाला पाव चमचा घातला आहे आणि चवीनुसार मीठ घातले. तर आता आपल्याला हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करायचं. असं चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला भेंडीमध्ये भरण्यासाठी घ्यायचं. तर आपलं हे मिक्स करून झालं आहे चांगलं एकजीव. आता मी साईडला ठेवते. आणि ही मी भेंडी जी घेतली आहे ती मी स्वच्छ धुवून घेतली आहे. ती आता आपल्याला कट करायची. तर असं मधून आपल्याला तिला कट करायचे. पूर्ण कट नाही करायचं, मधून वरून थोडंसं कट करायचं. खालचा जो भाग आहे तो आपल्याला कापून टाकायचा आहे. आणि असा भरण्यासाठी ही भेंडी कट करून घ्यायची, अशी घ्यायची. अजून एक करून दाखवते तुम्हाला. खालचा भाग कट करायचा आणि मधून अशी एक घाव द्यायचं त्याला, आणि जेणेकरून व्यवस्थित सारण आपलं त्याच्यामध्ये राहील. तर असंच मी सगळं हे भेंडी भरून घेते आता आणि तुम्हाला दाखवते. पाहू शकता मी सगळी कट करून घेतली भेंडी. आता आपल्याला याच्यामध्ये सारण भरायचं आहे. तर आपल्याला आता हे सारण असं दाबून दाबून भरायचं आतमध्ये, जेणेकरून खाताना व्यवस्थित लागेल खायला. भेंडीच नुसती नाही लागणार, सारण पण खायला चांगलं लागेल. त्यामुळे असं दाबून दाबून आपल्याला ती भरून घ्यायची. पाहू शकता मी. आता सगळ्या मी भेंडी अशाच भरून घेते सगळ्या. सगळ्या माझी भेंडी भरून झाल्यात. आता इथे मी तेल ठेवलं आहे, भिड्यावरती मी हे तळणार आहे. तर तेल ठेवलं आहे, त्याच्यावरती मी आता हे भेंडी फ्राय करून घेते. आपल्याला सगळे मीडियम फ्लेमवरती आपल्याला फ्राय करायचं आहे. त्याच्यावरती आता आपण आणि ते चांगलं शिजू देऊया. 5 मिनटं ते परतायचं नाही. 5 मिनटं झाल्यानंतर आपल्याला परतून घ्यायचं. असा कलर आला की ते परतून घ्यायचं, दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायचं. दुसरी बाजू पण आपल्याला ही झाकण लावून आपल्याला परतून घ्यायची, शिजून द्यायचं. क्रिस्पी थोडे झाले की आपली भेंडी फ्राय तयार आहे.